हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू प्रांजल्स रेसिपी। आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप यूजफुल असणार आहे। जर तुम्हाला सुद्धा केक बनवता येत असेल तर तुम्ही महिन्याला 50,000 रुपयांपासून 1 लाख रुपयांपर्यंत इन्कम घेऊ शकता। ते कसं हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। जर तुम्हाला छान पद्धतीने केक बनवता येत असेल पण तुमच्याकडे केक सेल करण्यासाठी तेवढे कस्टमर्स नसतील तर कस्टमरपर्यंत कसं पोहोचायचं त्यासाठी मी तुम्हाला 7 स्टेप सांगणार आहे। त्या स्टेप तुम्ही फॉलो करा। तर नंबर 1, छान पद्धतीने तुमचं विजिटिंग कार्ड तयार करा किंवा एखादं मेनू कार्ड तयार करा। त्यामध्ये कस्टमरला समजेल की तुमच्याकडे कोणकोणत्या फ्लेवर्सचे केक अवेलेबल आहेत आणि कोणकोणत्या केकसाठी किती प्राइस आहे। नंबर 2, तुम्ही जे विजिटिंग कार्ड तयार केलेलं आहे ते तुम्हाला डेली तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला अपडेट ठेवायचं आहे व तुमच्या घरातील मेंबर्सना पण त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसला ते डेली अपडेट ठेवायला सांगायचं आहे व तुम्ही जेवढे आतापर्यंत केक बनवलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला डेली व्हॉट्सअप स्टेटसला अपडेट करायचे आहेत। नंबर 3, तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी एक नवीन मोबाईल नंबर घ्यायचा आहे जेणेकरून त्या मोबाईल नंबरवर फक्त बिझनेस रिलेटेडच कॉल येतील। कारण की महिला ज्या असतात त्यांना जर फॅमिली मेंबर्सचे फोन आले तर त्या 1 ते 1.5 तास त्यावर बोलत राहतात आणि कस्टमरचे फोन वेटिंगला लागतात। त्यामुळे तुम्हाला एक नवीन सिम कार्ड घ्यायचं आहे। नंबर 4, नवीन केकचा व्यवसाय सुरू करताना कस्टमरला केकवर काहीतरी फ्री द्या। मग काय फ्री देता येईल आपल्याला, तर फायर कॅन्डल देता येईल किंवा मग फॅन्सी टॅग फ्री देता येईल, बलून फ्री देता येईल। याने काय होईल, तुमचं इम्प्रेशन कस्टमरवर चांगलं पडेल। नंबर 5, तुम्हाला केकमध्ये जास्तीत जास्त नवनवीन डिझाईन देण्याचा प्रयत्न करायचा आहे, काहीतरी इनोव्हेटिव्ह देण्याचा प्रयत्न करायचा आहे व तुम्ही सर्व मटेरियल जे वापरणार आहे ते एकदम फ्रेश यूज करा जेणेकरून कस्टमरला बाकीच्या केकपेक्षा तुमच्या केकची डिझाईन पण आवडेल आणि त्याची टेस्टही आवडेल। नंबर 6, तुम्हाला तुमच्या केकचे फोटोज आणि शॉर्ट व्हिडिओज बनवून ते डेली तुम्हाला व्हॉट्सअपला, फेसबुकला, इंस्टाग्रामला ते डेली अपलोड करायचे आहेत जेणेकरून कस्टमरला समजेल की तुमच्याकडे फ्रेश केक मिळतात। आणि लास्ट नंबर 7, आता सध्या कोरोनाचा प्रादुर्भाव चालू आहे त्यामुळे तुमच्या कस्टमरला तुम्ही फ्री होम डिलिव्हरी द्या जेणेकरून कस्टमर तुमच्यावर अजूनच खुश होईल। या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि चला आता आपण बघूया केकमधून तुम्हाला किती प्रॉफिट राहू शकतं। मी स्वतः दररोज 20 ते 25 केक सेल करते आणि जर तुम्हाला केक बनवताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही माझा यूट्यूब चॅनल चेक करा, त्यावर मी सर्व व्हिडिओज टाकलेले आहेत। चला तर मग आपण आता केकची कॉस्ट कशी ठरवायची ते बघू। सगळ्यात जास्त यूज केले जाणारे 2च प्रीमिक्स आहेत, चॉकलेट आणि व्हॅनिला। चॉकलेट प्रीमिक्सपासून आपण चॉकलेट केक आणि ब्लॅक फॉरेस्ट केक हे 2च केक बनवू शकतो, पण व्हॅनिला प्रीमिक्सपासून आपण इतर सर्व फ्लेवर्सचे केक बनवू शकतो, जसं पायनॅपल झालं, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी आणि एक्स्ट्रा इतर बाकी सर्व। आता इथे मी जे मेजरमेंट घेतलं आहे ते अर्धा किलोच्या केकसाठी घेतलं आहे। अर्धा किलोच्या केकसाठी आपल्याला साधारण 200 ग्रॅम प्रीमिक्स लागतं। तर व्हॅनिला प्रीमिक्स आपण जर घेतलं तर ते साधारण 30 रुपयांचं होतं आणि चॉकलेट प्रीमिक्स 35 रुपयांचं। आणि क्रीम आपल्याला अर्धा किलो केकसाठी 1 कप लागणार आहे, ती पण दोन्ही केकला सेम 30-30 रुपयांचीच लागणार आहे। कंपाऊंड जर आपण यूज केलं, समजा आपण व्हाईट फॉरेस्टसाठी आणि ब्लॅक फॉरेस्टसाठी जर कंपाऊंड यूज केलं तर दोन्ही सेम आपल्याला 15-15 रुपयांचंच लागणार आहे। चेरी साधारण 5-5 रुपयाचा। पायपिंग बॅग आपल्याला 2 लागणार आहेत, त्याची मी कॉस्टिंग 4 रुपये धरली आहे। 2 रुपयाला एक पायपिंग बॅग पडते आणि जर तुम्ही होलसेल घेतली तर ती अजून स्वस्त पडते। इथे मी बोर्ड आणि बॉक्सची किंमत 10-10 रुपयेच ठेवलेली आहे। जर तुम्ही जास्त बल्क ऑर्डर घेतल्या आणि बल्कमध्ये जर मटेरियल उचललं तर तुम्हाला हे अजून स्वस्त पडतं। नाईफ इथे मी 2 रुपयांची धरलेली आहे। कॅन्डल इथे लागणार आहे, ही फ्रीवाली कॅन्डल आहे, जो मी तुम्हाला पॉईंट सांगितला होता, ती आपली 10-10 रुपयांची। टॅग आपल्याला 2-2 रुपयांचे लागणार आहेत। इथे मी शुगर सिरपसाठी साखर घेतलेली आहे, 5 रुपयांची साखर धरलेली आहे, पण एवढी लागत नाही, पण मी धरली 5 रुपयांची। आणि आपला गॅस आणि लाईट हे 25 रुपयांचं धरलेलं आहे। टोटल जर व्हॅनिला केक बनवला तर साधारण ह्याची टोटल केली तर 148 रुपये होते आणि चॉकलेट केक बनवला तर त्याची कॉस्टिंग साधारण 153 रुपये होते। अर्धा किलोचा केक आपला 300 रुपयांना सेल होतो। यामधून मी ही आपली जी वरची टोटल झाली होती ती मायनस केली आहे। 148चे मी ते 150 रुपये धरले आहे, मग 300 रुपयामधून 150 रुपये मी मायनस केले, आपल्याला साधारण 150 रुपये राहतात। आणि या इथे चॉकलेट केकचं सेम 153 रुपये आहे, इथे मी 155 रुपये धरली आहे। 300मधून 155 मायनस केले, 145 रुपये आपल्याला प्रॉफिट राहतं। या कोरोनाच्या काळामध्ये हाऊसवाईफसाठी पैसे कमवण्याची आणि कस्टमर बेस वाढवण्याची सुवर्ण संधी आहे। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। धन्यवाद।